नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 8 ते 24% घरभाडा भत्ता, मुंबई, ठाणे, पुण्यातील कर्मचाऱ्यांना भरघोस वाढ. राज्यातील शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 8 ते 24% घरभाडे भत्ता लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शहरांच्या वर्गीकरणप्रमाणे मुंबई, ठाणे, नवी मुंबई व पुणे महानगरातील अधिकारी कर्मचाऱ्यांना 24% घरभाडे भत्ता मिळणार आहे. त्यामुळे एकूण वेतनातही भरघोस वाढ होणार आहे. वाहतूक भत्ता मात्र जुन्याच दराने देणार असल्याची याबाबत कर्मचाऱ्यांची निराशा झाली. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना 30 जानेवारीला काढण्यात आली. त्यामुळे जानेवारीचे वेतन 6व्या वेतन आयोगाप्रमाणेच काढले गेले. आता महागाई भत्ता व घरभाडे भत्ता यासंबंधीचे राज्य सरकारने स्वतंत्र आदेश जारी केल्यामुळे 7व्या वेतन आयोगाप्रमाणे फेब्रुवारी महिन्याचे सुधारित वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सुधारित घरभाडे भत्ता देण्याच्या निर्णयाचे स्वागत करतानाच 7व्या वेतन आयोगाप्रमाणे वाहतूक भत्ता मिळावा यासाठी राज्य सरकारकडे आग्रह धरला जाईल असे महाराष्ट्र राज्य अधिकारी संघाचे नेते गदी कुलते यांनी सांगितले. 6व्या वेतन आयोगाप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना अ ब क अशा शहरांच्या वर्गीकरणाप्रमाणे तसेच ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता दिला जात होता. 7व्या वेतन आयोगाने XYZ असे शहराचे वर्गीकरण केले. त्यानुसार 24, 16 व 8% असे घरभाड्याचे भत्त्याचे दर ठरविण्यात आले आहे. आधीच्या आयोगाप्रमाणे 30, 20 व 10% भत्ता मिळत होता. त्यात कपात करण्यात आली असली तरी 7व्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन 2.5 पटीने वाढणार आहे. त्यामुळे घरभाडे भत्ताही जास्त मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना मूळ वेतन व घरभाडे भत्ता हाच खरा भरीव आर्थिक लाभ असतो. त्यामुळे राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. एक्स वर्गात मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे या महानगरांचा समावेश आहे. त्यातील कर्मचाऱ्यांना 24% घरभाडे भत्ता मिळणार आहे. त्याखालोखाल अन्य शहरातील कर्मचाऱ्यांना 16 व ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांना 8% भत्ता मिळेल. महागाई भत्त्याचा दर 25% वर जाईल. त्यावेळी 27, 18 व 9% घरभाडे भत्ता होईल. महागाई भत्त्याचा दर 50% वर जाईल. त्यावेळी पूर्वीप्रमाणे 30, 20 व 10% घरभाडे भत्ता मिळेल असे वित्त विभागाने मंगळवारी जारी केलेल्या आदेशात म्हटले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार घरभाडे भत्ता मंजूर. शहरे गावांचे वर्गीकरण करून त्या आधारे घरभाडे भत्ता दिला जाणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्याचा आदेश वित्त विभागाने मंगळवारी काढला. विविध शहरे गावांचे वर्गीकरण करून त्या आधारे घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. 6व्या वेतन आयोगातील घरभाडे भत्त्यांपेक्षा नवा घरभाडे भत्त्याची टक्केवारी कमी दिसत असली तरी महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन केल्यानंतर येणाऱ्या रकमेवर घरभाडे भत्ता दिलेला असल्याने तो रकमेचा विचार करता 6व्या वेतन आयोगापेक्षा अधिकच असेल. XYZ शहरांना अनुक्रमे 5,400, 3,600 आणि 1,800 रुपये इतका घरभाडे भत्ता लागू राहील. 7व्या वेतन आयोगानुसार देय महागाई भत्त्याची 25% मर्यादा ओलांडेल. त्यावेळी वर्गीकृत शहरांना 27, 18 व 9% दराने घरभाडा भत्ता मंजूर करण्यात येईल. तसेच ज्यावेळी 7व्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक जाईल त्यावेळेस 30, 20 आणि 10% अशा वाढीव दराने घरभाडा भत्ता देण्यात येणार आहे. स्थानिक पूरक भत्ता व वाहतूक भत्ता हे दोन्ही भत्ते 6व्या वेतन आयोगाप्रमाणेच देण्यात येणार आहे. असा असेल घरभाडे भत्ता. शहर गावाचे वर्गीकरण एक्स मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे व पुणे. विद्यमान दर मूळ वेतनाची टक्केवारी 30%, सुधारित दर मूळ वेतनाची टक्केवारी 24%. वाय लहान जिल्हे वगळून इतर 20%, सुधारित दर 16%. झेड इतर सर्व विद्यमान दर 10% व सुधारित दर 8%. तर मित्रांनो, आपण वर्तमानपत्रात आलेल्या या संपूर्ण बातम्या आपण आज या व्हिडिओतून बघितल्या. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.